मोठी बातमी आहे गेल्या वर्षी झालेल्या राज्यातल्या सत्तांतर नाट्याची. 2019 मध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या आदेशाने राज्यात मी प्रथम बंडखोरी केल्याचा दावा विद्यमान सरकारमधील आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केला. त्यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. तसंच महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि मी स्वतः 150 बैठका घेऊन आमदारांचं मन वळवल्याचाही गौप्यस्फोट तानाजी सावंत यांनी केला. तसंच जनतेच्या कौलाकडे पाठ वळवणाऱ्यांना इशारा देण्यासाठी मातोश्रीवर जाऊन हात दाखवणारा मी पहिला होतो असंही तानाजी सावंत म्हणाले. त्यामुळे डॉक्टर तानाजी सावंत यांच्या या दाव्याने पुन्हा एकदा सत्तांतर नाट्याला नवं वळण मिळालं. डिसेंबर 2019 ला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. 3 जानेवारीच्या दरम्यान सुजय सिंगजी ठाकूर साहेब, मी स्वतः देवेंद्रजी फडणवीसच्या आदेशानं तमाम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बंडखोरी करून धाराशिवची जिल्हा परिषद शिवसेना बीजेपीची जे ह्या 12.5 कोटी जनतेनं मॅन्डेट दिले होतं ती सुरुवात ह्या ठिकाणून केलेली आहे. आणि त्यावेळेसच हे बंडाचं निशाण फडकवणारा तानाजी सावंत होता. तेवढ्या पुरतं थांबलेलं नव्हतो. ज्यांना इशारा द्यायचा होता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रथम जर कोणी गेला असेल त्या मातोश्रीवर आणि हात करून सांगणारा होता की परत ह्या मातोश्रीची पायरी चढणार नाही आणि सरकार उतरवल्याशिवाय हा तानाजी सावंत गप्प बसणार नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्या मीटिंग होत होत्या. आमच्या आत्ताचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि माझ्या जवळपास त्या 2 वर्षामध्ये 100 ते 150 मीटिंग झालेल्या होत्या. माझे मराठवाड्यातले आमदार असतील, माझ्या विदर्भातले आमदार असतील, माझे पश्चिम महाराष्ट्रातले आमदार असतील, प्रत्येकाचं मी काउन्सिलिंग करत होतो. आणि हे सांगून करत होतो असा झाकून करत नव्हतो, उघड मात्याने करत होतो. आले कधी शिवसेने? त्याच्या शिवसेनेचे संबंध काय? हे लवंड इकडे तिकडे फिरत असतात, सोडून द्या. हे लोक ज्या पद्धतीनं बोलत होते की आम्हाला उद्धवजी ठाकरे साहेब भेटत नाही, आम्हाला निधी मिळत नाही, आम्हाला अजितदादा राष्ट्रवादी अशा अशा पद्धतीनं त्रास देत आहे, मला वाटतं हे सगळ्या पोकळ गप्पा हे लोक मारत होते. यांच्या मनातच दुहीचं बीज, गद्दारीचं बीज आधीपासूनच पेरलेलं होतं. आणि म्हणून तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री या महाराष्ट्राचे, त्यांच्या वक्तव्यावरून हे स्पष्ट होत आहे की यांनी ठरवलेलं होतं यांना गद्दारी करायची होती. आता जे कारणं देतात, उद्धवजी भेटत नाही, उद्धवजी निधी देत नाही, अजितदादा असं बोलतात, ह्या सगळ्या बकवास होत्या. आपला आत्मा बाळासाहेबांच्या विचाराचा आहे. आपण काँग्रेस राष्ट्रवादीवर जाऊ नये हे सातत्याने आमदार म्हणतच होते की तानाजी सावंत तेच सांगतायत. आणि असं वाटणारे आमदार वारंवार उद्धवजींनाही सांगत होते, पण स्वतःची खुर्ची प्रिय विचारधारा गेली तेल लावत असे उद्धवजी वागले. आणि जे विचारधारेला एकत्र जोडून राहिले ते एकनाथजींना वारंवार सांगत होते, तुम्ही उद्धवजींना हे समजवा. तर तानाजी सावंत जे म्हणाले ते सत्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही देशाला